नमस्कार, आज आपण पपई या फळाविषयी जाणून घेणार आहोत आणि या फळाचं फूल कसं दिसतं ते पहा आणि त्या काळ्या अतिशय सुंदर असं हे फूल आहे पपईचं. आणि पपई हे स्वस्त आपल्याला बाजारामध्ये मिळतं, त्यामुळे सर्वजण ते खाऊ शकता. पपईच्या रसातील पेपेन हा घटक खाल्लेले अन्न पचविण्यासाठी मदत करत असतो, कारण ही पपई अतिशय औषधी वनस्पती आहे आणि याचं कॅरिकसी हे कुळ आहे. पपईच्या फळातील गर मधुर आणि स्वादिष्ट असतो. पेक्टिन अ जीवनसत्व व क जीवनसत्व आणि पोपेन हे प्रथिन आपल्याला या फळामधून मिळते आणि शरीराला पाचक शक्ती वाढविण्याचं काम ही पपई करत असते. कच्च्या पपईची भाजीसुद्धा केली जाते. कच्च्या पपईच्या रसाचा उपयोग जंत कृमींचा नाश करण्यासाठी केला जातो. पपईच्या सेवनाने मासिक स्रावामध्ये नियमितपणा देखील येतो, त्यामुळे महिलांसाठी देखील पपई ही अतिशय चांगली गुणकारी आहे. परंतु त्याचे सेवन करताना मात्र डॉक्टर किंवा वैद्य यांना विचारूनच करायला हवं. पेपेन लोकर चीज जेली च्युंगम सौंदर्य प्रसादने अशा अनेक उद्योगामध्ये या पेपेनचा वापर केला जातो. पपईची पाने हृदयाला बळ देणारी असून त्यामुळे आपल्याला घाम येतो. अतिशय असे ही उत्तम औषधी गुणसंपन्न असे हे झाड आहे आणि शरीरावरील सुरकुत्या नाहीशा करण्यासाठी आपल्या शरीरातील उत्साह वाढवण्यासाठी देखील या पपईचा उपयोग होतो. चेहऱ्यावरील पुटकुळ्या मुरुमे तसेच चेहरा उजळण्यासाठी या पपईचा वापर करण्यात येतो. औषधांच्या साईड इफेक्टमुळे आतड्यात जीवाणू निर्माण होतात, तेव्हा ते सहजीवाणू नष्ट करण्यासाठी देखील पपईतील एन्झाईमचा उपयोग करण्यात येतो. अशी ही अतिशय गुणकारी अशी पपई वनस्पती आहे, त्यामुळे प्रत्येकाने याचं सेवन करायला हवं. धन्यवाद.